Hello student, myself Sarodhanita Panduranga, Department of Environmental Science, TC College, Baramati. Our unit is first. Our paper code is 2402, Environmental Pollution and Control. This is our paper title. In previous lecture, we study dispersion of air pollutants or acid rain. Then we study Gaussian plumb model, which is the model used for the dispersion of air pollutant detection. Dispersion of air pollutant. What is mean by dispersion of air pollutants? Dispersion of air pollutants is a distribution of air pollution into the atmosphere. म्हणजे atmosphere मध्ये एअर पोल्युशनचं कसं डिस्ट्रीब्युशन झालं याला आपण डिस्पर्जन ऑफ एअर पोल्युशन म्हणतो. आणि याचा हे डिटेक्शन करण्यासाठी आपण जे काही मॉडेल वापरतो किंवा जे काही मॉडेल यूज करतात त्याला आपण गॉसियन प्लम मॉडेल म्हणतो. ते गॉसियन प्लम मॉडेल म्हणजे द गॉसियन मॉडेल इज परहॅप्स द ओल्डेस्ट अँड परहॅप्स द मोस्ट कॉमनली यूज मॉडेल टाईप. म्हणजे मोस्ट कॉमनली यूज मॉडेलचा टाईप आहे त्याला आपण गॉसियन प्लम मॉडेल म्हणतो. हे कशासाठी तर एअर पोल्युशनचं जे काही डिस्ट्रीब्युशन होते किंवा जे काही डिस्पर्जन होते ते आयडेंटिफाय करण्यासाठी जे काही यूज करतात त्याला आपण गॉसियन प्लम मॉडेल म्हणतो. हे आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये बघितलेलं आहे. याच्यामध्ये पोल्युटंट डिस्पर्जन कसं होतं किंवा ते आपण pollutant distribution has normal probability distribution. Gaussian models are most often used in predicting the dispersion of a continuous or buoyant air pollution. म्हणजे हे मेनली काय करतात तर प्रेडिक्शन ऑफ एअर पोल्युटंट्स इन द ॲटमॉस्फिअर हे मेन एम आहे गॉसियन प्लम मॉडेलचं. आणि हे डिस्पर्जन एअर पोल्युटंट्सचं डिस्पर्जन डिटेक्ट करण्यासाठी युजफुल आहे. Our today's topic is lapse rate. What is mean by lapse rate? The lapse rate is the rate at which an atmospheric variable, normally temperature in earth, falls with altitude. म्हणजे जसं ॲटिट्यूड इन्क्रीज होत जाते तसं टेम्परेचर डिक्रीज होत जातं. याला आपण काय म्हणतो लॅप्से रेट. द लॅप्से रेट इज द रेट ॲट विच ॲटमॉस्फिअर व्हॅरिएबल. म्हणजे ॲटमॉस्फिअर आहे ते व्हॅरिएबल होतं. म्हणजे जसं आपण ॲटिट्यूड किंवा हाईट इन्क्रीज होत जाते तसं ॲटमॉस्फिअरिक जे टेम्परेचर आहे टेम्परेचर ऑफ अर्थ इज ॲटमॉस्फिअर फॉल्स म्हणजे ते डिक्रीज होतात. म्हणजे जसं नॉर्मल भाषेमध्ये काय तर व्हेन ॲल्टिट्यूड इज इन्क्रीजेस then the temperature is going to decreasing is called as the lapse rate. Lapse rate arises from word lapse in the sense of gradual fall. म्हणजे हे हा lapse rate म्हणजे हा शब्द काय आहे मेनली लॅप्से म्हणजे काय तर सेन्स ऑफ ग्रॅज्युअल फॉल. ग्रॅज्युअल म्हणजे कमी होणे किंवा डिक्रीज होणे याला आपण लॅप्से म्हणतो. मेनली देर आर 2 टाईप्स ऑफ लॅप्से रेटचे मेनली 2 टाईप आहेत. कन्व्हेक्शन अँड ॲडियाबॅटिक एक्सपान्शन अँड ऑर इन्व्हायरमेंटल लॅप्से रेट. मेनली लॅप्से रेट इज डिवायडेड इंटू 2 टाईप्स दॅट आर कन्व्हेक्शन अँड ॲडियाबॅटिक एक्सपान्शन ऑर एन्व्हायरमेंटल लॅप्से रेट. पहिलं काय आहे तर कन्व्हेन्शन अँड ॲडियाबॅटिक लॅप्से रेट. तर द टेम्परेचर प्रोफाईल अँड ॲटमॉस्फिअर इज अ रिझल्ट ऑफ इंट्रॅक्शन बिटवीन थर्मल कंडक्शन, थर्मल रेडिएशन अँड नॅचरल कन्व्हेक्शन. म्हणजे हे काय आहे दिस इज द टेम्परेचर प्रोफाईल ऑफ ॲटमॉस्फिअर इज अ रिझल्ट ऑफ इंट्रॅक्शन. म्हणजे हे इंट्रॅक्शन आहे कशाचं तर थर्मल कंडक्शनचं, थर्मल रेडिएशनचं आणि नॅचरल कन्व्हेक्शनचं. त्याच्यामध्ये त्याला कन्व्हेक्शन अँड ॲडियाबॅटिक एक्सपान्शन म्हणतात किंवा लॅप्से रेट म्हणतात. सनलाईट हीट्स द कंडेन्स मॅटर सरफेस ऑफ द अर्थ, लँड अँड सी अँड हीट डेम. म्हणजे सनलाईट जी कंडेन्स होती सरफेसवर कंडेन्स मॅटर सरफेस ऑफ द अर्थ. म्हणजे सनलाईट येते ती जी कंडेन्स करते सरफेस म्हणजे मॅटर आहे जे काय अर्थ सरफेसवर किंवा लँड आहे सी आहे आणि त्यांना हीट करते हे सनलाईट दाखवते. देन हीट द एअर अबोव द सरफेस. म्हणजे सरफेसच्या वरती जी एअर आहे ती पण हीट होते. ती पण ते सनलाईटच्या हीटमुळं टेम्परेचर वाढतं तिथलं. If radiation were the only way to transfer energy from ground to space, the greenhouse effect of the gases in the atmosphere would keep the ground at roundly 333 Kelvin, that is 60 degrees Celsius or 140 degree Fahrenheit. म्हणजे काय ह्यामध्ये काय सांगितले तर एनर्जीचं ज्यावेळी ट्रान्सफर होतं ग्राउंड टू स्पेस म्हणजे आपण काय म्हणतो ग्रीन हाऊस इफेक्टमध्ये काय होतं तर गॅसेसमुळे जे ॲटमॉस्फेरिक टेम्परेचर आहे किंवा जे सरफेसचं टेम्परेचर आहे ते इन्क्रीज होतं ड्यू टू हार्मफुल गॅसेस किंवा ग्रीन हाऊस गॅसेस म्हणतो आपण त्याच्यामुळे सरफेसचं जे आहे जे काही टेम्परेचर आहे ते इन्क्रीज होतं ॲटमॉस्फिअरमधलं. आणि मग त्याच्यामुळं रफली जे ग्राउंड लेवलचं टेम्परेचर आहे ते वाढतं. ते किती होतं 333 केल्विन. त्यालाच आपण 60 डिग्री सेल्सिअस पण म्हणू शकतो आणि त्याला आपण 140 डिग्री फॅरनहीट पण म्हणू शकतो.
मेनली देर आर 2 टाईप्स ऑफ ॲडियाबॅटिक लॅप्स रेट. ॲडियाबॅटिक लॅप्स रेटच्या ह्याच्यावरनं 2 टाईप पडतात, ते म्हणजे ड्राय ॲडियाबॅटिक लॅप्स रेट आणि मॉइस्ट ॲडियाबॅटिक लॅप्स रेट. मेनली त्याच्या नावामध्येच आहे ड्राय ॲडियाबॅटिक लॅप्स रेट आणि मॉइस्ट. ड्राय म्हणजे कोरडं आणि मॉइस्ट म्हणजे ओलं. अशा प्रकारे लॅप्स रेटचे किंवा मेनली ॲडियाबॅटिक लॅप्स रेटचे 2 टाईप पडतात, दॅट आर ड्राय ॲडियाबॅटिक लॅप्स रेट अँड मॉइस्ट ॲडियाबॅटिक लॅप्स रेट. Then our next is the environmental lapse rate. What is mean by environmental lapse rate? The environmental lapse rate is the rate of decrease of a temperature with altitude in the stationary atmosphere at a given time and location. Environmental lapse rate ला आपण ELR पण म्हणतो. हे काय, डिक्रीज इन ऑफ टेम्परेचर विथ ॲटिट्यूड, म्हणजे जसजशी ॲटिट्यूड इन्क्रीज होते तसं टेम्परेचर डिक्रीज होतं स्टेशनरी ॲटमॉस्फिअरमधलं ॲट अ गिवन टाईम अँड लोकेशन. त्याला आपण काय म्हणतो, environmental lapse rate. As an average, the International Civil Aviation Organization, that is a ICAO, defines an international standard atmosphere, that is ISA, with temperature lapse rate of a 6.499 kilo per kilometer from sea level, or 11 kilometer. From 11 kilometer up to 20 kilometer, the constant temperature is minus 56.5 degrees Celsius, which is the lowest assumed temperature in the ISA. The standard atmosphere contains no moisture. म्हणजे जे काही स्टँडर्ड ॲटमॉस्फिअर आहे ते काय कंटेन करतं, त्याच्यामध्ये मॉइश्चर नसतं जास्त प्रमाणामध्ये. अनलाईक द आयडियलाइज्ड ISA, द टेम्परेचर ऑफ द ॲक्च्युअल ॲटमॉस्फिअर डज नॉट ऑलवेज फॉल ॲट अ युनिफॉर्म रेट with height. For example, there can be inversion layer in which the temperature increases with altitude. म्हणजे एक्झाम्पल काय आहे याचं, तर देअर कॅन बी इन्व्हर्जन लेअर इन विच टेम्परेचर इन्क्रीजेस विथ ॲटिट्यूड. म्हणजे जसं इन्व्हर्जन लेअरमध्ये काय असतं, तर जसं ॲटिट्यूड वाढत जातं तसं टेम्परेचर पण इन्क्रीज होतं. असं हे इन्व्हर्जन लेअरमध्ये आहे. नंतरचा आपला पॉईंट आहे लाईन सोर्स मॉडेल ऑफ एअर पोल्युशन. त्याच्यानंतर आहे एरिया सोर्स मॉडेल ऑफ एअर पोल्युशन. What is mean by line source model of air pollution? An air pollution, the source is an idealized geometric emitter which can be represented by an emission source consisting simply of a straight line which may be finite or infinite length. म्हणजे ह्याच्यामध्ये काय, नावामध्येच काय आहे, लाईन सोर्स मॉडेल ऑफ एअर पोल्युशन. म्हणजे लाईन म्हणजे स्ट्रेट लाईन विच मे बी फायनाईट ऑर इनफायनाईट इन लेंथ. म्हणजे त्याची मर्यादा ही फायनाईट असू शकते किंवा इनफायनाईट पण असू शकते ती लेंथमध्ये. एअर पोल्युशन लाईन सोर्स इज अन आयडियलाइज जॉमेट्रिक इमिटर. म्हणजे हे एक जॉमेट्रिक इमिटर आहे विच कॅन बी रिप्रेझेंटेड बाय अन इमिशन सोर्सेस. आणि ते काय रिप्रेझेंट करतं, तर इमिशन जे काही सोर्सेस आहे ते रिप्रेझेंट करतं. इमिशन सोर्सेस म्हणजे एअर पोल्युशनचे जे काही इमिशन सोर्सेस आहे हे ते रिप्रेझेंट करतं. म्हणजे आणि लाईनमध्ये जे काही एअर पोल्युशन डिटेक्ट होतं किंवा स्ट्रेट लाईनमध्ये ते फायनाईट किंवा इनफायनाईट असू शकतं लेंथमध्ये, अशा याला आपण लाईन सोर्स मॉडेल ऑफ एअर पोल्युशन म्हणतो. द युटिलिटी ऑफ दिस मॉडेल इज द ॲबिलिटी टू सर्व ॲज अ प्रॉक्झी फॉर रोडवे, रेल्वे ऑर एअरक्राफ्ट एअर पोल्युशन सोर्सेस. म्हणजे हे लाईन सोर्स आहे, त्याच्यामुळे आपण ह्याच्यामध्ये एक्झाम्पल म्हणून काय घेऊ शकतो, तर रोडवे, रेल्वे ऑर एअरक्राफ्ट. म्हणजे हे रोडवेज आहेत, रेल्वेज जे काय आहेत हे लाईनमध्ये असतात, त्याच्यामुळे आपण ते कशामध्ये काउंट करतो, तर लाईन सोर्स मॉडेल ऑफ एअर पोल्युशन. दिस मॅथमॅटिकल प्रॉब्लेम वॉज फर्स्ट सॉल्व इन 1970 by collaboration of physics, mathematics and computer science. हा जो काही प्रॉब्लेम आहे तो कधी सॉल्व झाला, तर 1970मध्ये म्हणजे 1970मध्ये हा प्रॉब्लेम सॉल्व झाला. कोणाच्या कॉलॅबरेशन, तर फिजिक्स, मॅथमॅटिक्स आणि कॉम्प्युटर सायन्स. म्हणजे हे 3 सब्जेक्ट एकत्र येऊन हे लाईन सोर्स मॉडेल ऑफ एअर पोल्युशन तयार झालं. नंतर करंटली द मॉडेल्स हॅव इव्हॉल्व्ड टू ट्रीट व्हेरिएबल मेट्रोलॉजी, टाईम व्हेरियंट ट्रॅफिक ऑपरेशन अँड कॉम्प्लेक्स रोड बेड जिओमेट्रीज. म्हणजे नंतर ह्या मॉडेलमुळे काय आपण डिटेक्ट करू शकतो, तर ट्रीट व्हेरिएबल मेट्रोलॉजी संबंधीचा जो काही डाटा आहे तो आपण कलेक्ट करू शकतो ह्या मॉडेलमुळे. नंतर टाईम व्हेरिफिक ट्रॅफिक ऑपरेशन, म्हणजे आपल्याला जे टाईम व्हेरियंट ट्रॅफिक ऑपरेशन आहे ते पण आपल्याला इझी जाऊ लागले करायला. अँड कॉम्प्लेक्स रोडबेड जिओमेट्रीज, म्हणजे कॉम्प्लेक्स जे काही रोडबेड आहेत रोडबेडची जी काही कॉम्प्लेक्स आहे ते आपण व्यवस्थित करू शकलो ह्या मॉडेलमुळे. नंतर काय आहे, करंट टेक्नॉलॉजी अलोज हायवे डिझायनर्स अँड सिटी प्लॅनर्स टू अनालाइज अल्टरनेटिव्ह रोडवे डेव्हलपमेंट प्लॅन अँड असेस एअर क्वालिटी इम्पॅक्ट्स. म्हणजे ही जी काही टेक्नॉलॉजी आहे
ही युजफुल झाली आणि नंतर ती असेस करू लागली एअर क्वालिटीचे जे काही इम्पॅक्ट आहेत ते असेस केले ह्या लाईन सोर्स मॉडेल ऑफ एअर पोल्युशननी. द सेम बेसिक मॉडेल थिअरी कॅन बी अप्लाइड टू एअरपोर्ट ऑपरेशन सिन्स द लिनियर सोर्स इज मेनली ॲज अ इन्क्लाइंड लाईन. म्हणजे ही इन्क्लाइंड लाईन म्हणजे नंतर इन्क्लाइंड लाईनमध्ये पण याचं कन्वर्जन केलं गेलं. त्याच्यामध्ये सेम आपण एअरपोर्ट ऑपरेशनमध्ये पण हे काही जे लाईन सोर्स मॉडेल आहे ते यूज केलं गेलं. लाईन सोर्स मॉडेललाच आपण लिनियर सोर्स मॉडेल पण म्हणतोय. इथं मेनली त्याचं काय आहे तर एअर पोल्युशन लाईन सोर्स इज आयडियलाइज जॉमेट्रिक इमिटर. ते जॉमेट्रिक इमिटर आहे आणि विच कॅन बी रिप्रेझेंटेड बाय अन इमिशन सोर्स कन्सिस्टिंग सिम्पली ऑफ अ स्ट्रेट लाईन. इमिशन सोर्स जे काही कन्सिस्टिंग आहे तो सिम्पली स्ट्रेट लाईन किंवा स्ट्रेट लाईननी जे काही डिटेक्शन केलं जातं एअर पोल्युशनचं त्याला आपण लाईन सोर्स किंवा लिनियर सोर्स ऑफ मॉडेल ऑफ एअर पोल्युशन असं म्हणतो. ते फायनाईट किंवा इनफायनाईट असू शकतं. आणि हे फर्स्ट सॉल्व कधी झाला हा प्रॉब्लेम 1970मध्ये आणि त्याच्यामध्ये कोणाचं कोलॅबोरेशन होतं तर फिजिक्स, मॅथमॅटिक्स अँड कॉम्प्युटर सायन्स दिस सब्जेक्ट. नंतरचं मॉडेल आहे एरिया सोर्स मॉडेल ऑफ एअर पोल्युशन. पहिलं आपण लाईन सोर्स मॉडेल ऑफ एअर पोल्युशन बघितलं. त्याच्यामध्ये लिनियरली जे काही आहेत एअर पोल्युशनचे एरिया ते आपण बघितले. म्हणजे लाईनमध्ये जे काय आहेत म्हणजे एक्झाम्पल त्याचं काय होतं आपण रेल्वे ट्रॅक बघितले. नंतर आपण रोडवे बघितले. पुन्हा रोडवे ह्याच्यामधलं आपण बघितलं. आता हा आहे एरिया सोर्स मॉडेल ऑफ एअर पोल्युशन. एरिया सोर्सेस आर सोर्सेस ऑफ पोल्युशन विच इमिट अ सबस्टन्स ऑर रेडिएशन फ्रॉम अ स्पेसिफाईड एरिया. म्हणजे हे काय आहे तर हे पोल्युशन आहे अशा म्हणजे पोल्युशन कशापासून होतं इमिट अ सबस्टन्स म्हणजे एखादा सबस्टन्स आहे तो एखाद्या स्पेसिफिक एरियामधनं बाहेर पडतो. ते तिथलं एअर पोल्युशन डिटेक्ट करण्यासाठी आपण एरिया सोर्स मॉडेल ऑफ एअर पोल्युशन वापरतो. एरिया सोर्सेस आर सोर्सेस ऑफ पोल्युशन विच इमिट लेस दॅन 10 टन्स annually of a single hazardous air pollutants or less than 25 tons annually of a combination of hazardous air pollutant from a specific area. म्हणजे एरिया sources of air pollution which emit less than 10 tons annually. म्हणजे जे एखादा एरिया जर लेस दॅन 10 टन पोल्युटंट ॲन्युअली अँड सिंगल हजार्डड एअर पोल्युटंट ऑर लेस दॅन 25 टन्स ॲन्युअली ऑफ अ कॉम्बिनेशन ऑफ हजार्डस एअर पोल्युटंट फ्रॉम अ स्पेसिफिक एरिया. म्हणजे एखाद्या एरियामधून ॲन्युअली 10 टन्स पोल्युटंट्स हे इमिट होत असतील आणि लेस दॅन 25 टन्स आणि म्हणजे कॉम्बिनेशन असेल हजार्डस एअर पोल्युटंट्सचं तर तिथला एरिया हा एअर पोल्युशन मॉडेलमध्ये डिटेक्ट केला जातो. ए मॉडेल फॉर कॅल्क्युलेटिंग द कॉन्सन्ट्रेशन ऑफ एअर पोल्युशन अरायझिंग फ्रॉम अर्बन एरिया सोर्सेस इज प्रेझेंटेड. याच्यामध्ये अर्बन एरियामधले जे सोर्सेस आहेत आपण अर्बनायझेशनमध्ये MIDC एरिया वगैरे असेल किंवा इंडस्ट्रियल एरिया किंवा इंडस्ट्रियल जी काही साईट असते त्याला आपण एरिया सोर्स म्हणू शकतो किंवा ह्याच्यामध्ये आपण हे रिप्रेझेंट केले जाऊ शकतात एरिया सोर्स मॉडेलमध्ये. द मेन फीचर ऑफ model is an explicit manner in which the surface roughness of the ground terrain is taken into consideration. म्हणजे याच्यामध्ये सोर्स कोणता आहे किंवा एरिया कोणता आहे हा बघितला जातो. याच्यामध्ये म्हणजे मेनली अर्बन साईडला जे काही इंडस्ट्रियलायझेशन होते त्याच्यामधला जो एरिया आहे त्याला आपण एरिया सोर्स म्हणू शकतो मॉडेलचा. आणि त्याच्यामधनं हे मॉडेल जे आहे ते कशासाठी तर तिथले जे काही एअर पोल्युशन किंवा हजार्डस पोल्युटंट्स आहेत ते डिटेक्ट करण्यासाठी हे एरिया सोर्स मॉडेल आपण यूज करतो किंवा हे एरिया सोर्स मॉडेल आपल्याला हेल्प करतं. इन टुडेज लेक्चर वी सी lapse rate. What is mean by lapse rate? Then we see types of lapse rate, that is a convection and adiabatic expansion, environmental lapse rate. Then we see convection and adiabatic lapse rate. Then we see environmental lapse rate. Then we see line source model of air pollution and area source model of air pollution. Regarding to this lecture, if you have any query, please ask. Thank you.